कधी तुमच्या घरी आलो ना तर ही रेसिपी बनवून द्या मला. हीच रेसिपी त्याला बनवून द्या. पाहुण्याला की कांदा पोहे उपमा करतो, तर मग पाहुणे बोलतात काय रोज रोज कांदा पोहे, दिलला बरोबर नाही वाटत आहे. दिल तुला बाहेर जायचंय? आधी नको बाबू बाहेर. खोलू दरवाजा. 2-3 रिक्वेस्ट अशी पण होते की प्रेग्नन्सी मध्ये काहीतरी रेसिपी बनवून दाखवा काकू. मला तर माहिती आहे तुम्ही माझी माणसं हुशारच आहेत. जर तुम्ही ही जर टिफिनला नेली तर तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या टिफिनची वाट बघतील माणसं. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. कमेंट मध्ये एक रिक्वेस्ट होती की रेसिपी पण दाखवा, व्लॉग पण दाखवा आणि मावशींना पण दाखवा, काकूंना पण दाखवा. रोज रोज काकूंना दाखवा. लास्ट व्हिडिओ मध्ये तू दिसली नाही तर बोलतात असं नको रेसिपी, अशी रेसिपी नको. तर आज कोणती रेसिपी बनवते तू? आज मी वडे बनवते. आपल्याकडे बेसन नसला तर आपल्याला चटपटीत काहीतरी नाश्त्याला खायला वाटलं तर काय करायचं, बेसन नाही घरामध्ये, असा प्रॉब्लेम होतो का? तर मी आहे ना मैद्याच्या पिठाचे आणि तांदळाच्या पिठाचे वडे बनवते. म्हणजे हे संध्याकाळी खायला म्हणजे पकोडे टाईप बनवते. नाश्ता संध्याकाळी, सकाळीसाठी कोण पाहुणे आले तर पटकन आपले कालवलं की आपलं केलं वडे नाश्त्याला. ना रोज रोज पाहुण्याला की कांदा पोहे उपमा करतो, तर मग पाहुणे बोलतात काय रोज रोज कांदा पोहे, मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळं बनवायचं. आणि ही बघा आमची दिलला बरोबर नाही वाटत आहे. आणि वड्याबरोबर आहे ना मी खोबऱ्याची चटणी पण बनवणार आहे थोडीशी. अर्धी वाटी दही घेतलाय, 1 वाटी मैदा घेतलाय, हे पावणा वाटी म्हणजे 1 वाटीपेक्षा कमी आहे ना तांदळाचं पीठ घ्यायचं. ही कोथिंबीर घेतलीय, कोथिंबीर जरा जास्तच घ्यायची, भरपूर अशी स्वच्छ कापून स्वच्छ धुवून घेतले. हे मिरची घेतले, 2-3 मिरची आहे. आपल्याला जेवढं तिखट खायचं असेल ना, तिखट कमी पाहिजे तर आपलं हे कमी जास्त करायचं. थोडीशी लसूण घेतले, थोडा अद्रक घेतलाय, ते पण हे बारीक चॉप करून घेतलंय बघा, तुकडे बारीक बारीक करून घेतले. याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट नाही घ्यायची आहे, हे असं तुकडे करून घ्यायचे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतले आणि आपल्याला अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. आणि हे आपलं वड्याचं झालं साहित्य. आता तुम्हाला हे चटणीचं दाखवते. हे सुका खोबरा घेतलाय थोडा, म्हणजे आपण आपल्यावर आपल्या मनाने आपल्याला जेवढी जशी पाहिजे ना तशी चटणी बनवायची. त्याला काय म्हणजे असं काय घ्यायचं हा प्रश्न पडतो, चटणीसाठी काय घ्यायचं. आणि घेताना साहित्य घ्यायचं आपल्यावर आहे, आपल्याला कमी जास्त चटणी पाहिजे असेल तर. आता आम्ही 2 माणसं म्हटल्यावर अजून एखादा माणूस 2 माणसं वाढतील, अशा हिशोबाने समजा मी थोडीशी चटणी घेतली, खोबरं घेतलंय थोडासा, थोडी कोथिंबीर घेतलाय, थोडे शेंगदाणे घेतले. हे लसूणच्या पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून 3 घेतल्या. कमी जास्त म्हणजे तिखट कमी म्हणून मी 3 मिरची घेतल्या, कारण ही लवंगी मिरची आहे ना खूप तिखट असतात. ह्याची मी आहे ना अशीच खोबऱ्याची चटणी बनवणार आहे वड्याबरोबर. आता मी तुम्हाला हे ना बाकीचं साहित्य थोडं मिक्स करून दाखवते. दही घ्यायचं, आपल्याला पाणी लागलं ना तर या डब्यामध्ये थोडं पाणी टाकून हा डबा घ्यायचा. हे दही चांगलं असं फेटायचं जरा. हे दही मी घरात लावलेलं आहे, मी रोज दही घरात लावलेलाच असतो माझा. अर्धा लिटर दूध आणते आणि ते दही लावून ठेवते. आता याच्यामध्ये मैद्याचं पीठ टाकते, तांदळाचं पीठ, मिरची, आलं, लसूण आणि भरपूर सारी कोथिंबीर. थोडंसं अर्धा चमचा, पाव चमचा असं, म्हणजे अर्धा चमचा कमी घेतलाय जिरा. काय काय दिल्ला तर जायचं वाटतं बाहेर. तिला बाहेर जायचंय, ती आता उठली आहे ना झोपून. दिल तुला बाहेर जायचंय? आधी नको बाबू बाहेर. खोलू दरवाजा. दिल दिल हाय बोल, हॅलो बोल. त्यांची 2 दिवस तब्येत ठीक नाही, जरा वपाटली आहे. ती पण घराच्या घरात कंटाळते ना. तुमच्याकडे जास्त माणसं असतील ना
तर तुम्ही हेच साहित्य आहे ना वाढवून घ्यायचं, थोडं जास्त घ्यायचं. हा असाच प्रकार घ्यायचा पण जास्त घ्यायचा. आणि खायला पण खूप एकदम स्वादिष्ट असतात आणि चांगले खुसखुशीत पण होतात आणि कुरकुरीत पण होतात. आता हे आहे ना हाताने कालवायला पाहिजे. आमच्या दिलला जायचंय बाहेर, पण ते दरवाजा खोलू नाही शकत. हा दरवाजा खोलला मग कसं बाहेर तिच्यावर लक्ष ठेवायला लागतो. ही पण रेसिपी खूप सोपी आहे. एकदम सोपं, सगळं सोपं असतं, फक्त करायलाच पाहिजे असतो. त्याचं पाणी टाकून आपल्याला आहे ना जसं आपण इडलीचा बॅटर बनवतो ना तसा बनवायचा आहे. पण पाणी थोडं थोडं टाकत आहे ना असं चांगलं ढवळून घ्यायचं, काढून चांगलं. खूप सारे रिक्वेस्ट येतात रेसिपीचे. जसे 2-3 रिक्वेस्ट असे पण होते की प्रेग्नन्सी मध्ये काहीतरी रेसिपी बनवून दाखवा काकू. प्रेग्नेन्सी मध्ये भरपूर रेसिपी आहेत, म्हणजे जे डिलिव्हरी झालेल्या प्रेग्नेन्सी मध्ये प्रेग्नेंट आहेत त्यांच्यासाठी रेसिपी. आणि त्यांच्यासाठी काही रेसिपी नसते, झाल्याच्या नंतर रेसिपी असते. खायची काय काय खायचं ते तेव्हा जरुरी असते की काय खायचं आणि काय खायचं नाही. आता प्रेग्नेंट असल्यावर ते खायचं, सगळं खायचं असतं. आंबट तिखट सगळं जे खायला वाटेल ते खायचं, पण घरचं खायचं. आणि छोट्या मुलांसाठी टिफिनसाठी रेसिपीची रिक्वेस्ट होती. आता छोट्या मुलांसाठी आता जे मी हे वडे बनवते ना, हे पण तुम्ही छोट्या मुलांना डब्यात देऊ शकता. एकदम सोपे आहे. अजून एक होती मटन खिमा. आपण चिकन खिमा बनवलाय ना, चिकन खिमा, मटन खिमा राहिला, आपला मटन पाया राहिला आहे. असे खूप सारे रिक्वेस्ट येत राहतात. हे बघा, हे असं मिश्रण केलंय पातळ बघा. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. म्हणजे एवढं बॅटर असलं ना आपलं तर अर्धा चमचा पाव चमचा असं टाकायचं मीठ. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही माझी माणसं हुशारच आहेत. हे आपलं बॅटर बघा एकदम मस्त मिश्रण झालंय. आता हे आपल्याला आहे ना 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. मग तुम्हाला 10 मिनिटाच्या नंतर तुम्हाला मी दाखवते फ्राय करून. ते 10 मिनिटं ते मुरायला ठेवलंय जरा. त्या टायमामध्ये मी चटणी वाटून घेते. आपण इडली डोसा बनवला ना तरी पण तुम्ही अशा पद्धतीने चटणी बनवली तरी पण चालेल. अशी चटणी बनवायची. सुकं खोबरं घेतलंय, तुम्ही ओलं खोबरं घेतला तरी पण चालेल. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ही चटणी आहे ना ती चांगली गरगरीत करायची आहे, पेस्ट सारखी. तुम्हाला वाटून दाखवते. आपली चटणी पण वाटून झाली आहे आणि इकडे आपले 10 मिनिटं पण झाले असतील. 10 मिनिटं झाले असतील ना? झाले 10 मिनिटं. ही चटणी मीठ टाकायचंय चटणीमध्ये. आता चटणीमध्ये थोडं मीठ टाकते. मीठ नाही टाकलंय चटणीमध्ये. अशी चटणी वाटताना पण आपण टाकला तरीच पण चालेल. चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि आपल्याला चटणी आहे ना शिजवायची वगैरे नाही आहे. ही आपली चटणी आता तयार झाली आहे. आता याच्यावर लिंबू पिळायची पण गरज नाही, नाहीतर मी 1 चमचा दही टाकला असता. आपण कशाला दुसऱ्या डोसे वगैरे बनवायचे असतील ना तर तुम्ही 1 चमचा दही पण टाकू शकता, थोडा लिंबूचा रस टाकू शकता. पण मी याच्यामध्ये दही पण नाही लिंबू पण नाही पिळत आहे. का माहितीये का, आपल्या वड्यामध्ये दही आहे. ही आपली चटणी रेडी आहे. पहिली चटणी का केली, चटणी तयार आहे ना मग मी तुम्हाला वडे पटापट करून दिले की खायची सुरुवात कराल ना गरम गरम. आपले 10 मिनिटं पण झाली आहे, चटणी पण वाटून झाली आहे. आता हे थोडंसं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे. आता याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकते. आपण अर्धा चमचा पाव चमचा टाकायचा, आपलं जसं सामान असेल ना तसं टाकायचं. तेल चांगला तापलाय. आता मी थोडा गॅस आहे ना बारीक करते, कारण तेल चांगला कडकडीत तापलेला असला ना मग ते वडे आपले ना लगेच करपून वर येतील. वडे टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस वाढवायचा आहे. आता हे मी आहे ना चमच्यानी सोडते. छोटे छोटे आपल्याला पाहिजे तसे आपल्याला चमच्यानी सोडायचे.
आपले वडे तेलात सोडले ना की खाली असे थोडी चिपकल्यासारखी होतात. मग ते आपण असे ना झाल्याने हलवायचे आणि ते आपल्याला वरती आले ना त्याचे थोडे भाजू द्यायचे आणि आपण असे फिरवत राहायचे आणि चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता मी गॅस आहे ना फुल केलाय. एकदम झारायला बघ कडक आणि मस्त एकदम खुसखुशीत कुरकुरीत वाटतात आहे आणि कलर पण छान आलाय ना. आता काढते. आपल्या कढईमध्ये जसं तेल असेल ना आणि जशी जागा असेल ना तसे सोडायचे वडे. आपल्याला कधी भजी खायला वाटली बेसन नसेल तर वाटतं ना आपल्याला बेसन नाही, बेसन असलं असतं तर भजी केली असती. पण आता मी हे का दाखवलं तुम्हाला मैद्याच्या पिठाचे आणि तांदळाच्या पिठाचे, कारण आता दिवाळीच्या फराळाचं करून पीठ उरलेलं असतो आपलं तांदळाचं पीठ मैद्याचं पीठ. मग आता आपण बोलतो हे मैद्याचं पीठ काय करायचं असा विचार येतो ना. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला ही स्पेशल रेसिपी दाखवली आहे पकोड्याची, म्हणजे हे वडे मैद्याच्या पिठाचे आणि तांदळाचे वडे. रेसिपी आपली एकदम तयार आहे. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो ही रेसिपी कशी झाली आहे. तू टेस्ट करायच्या आधी त्यांना दे. हे बघा, हा घ्या तुमचा ताट. हा तुम्हाला स्पेशल सर्वांना. किती छान वाटतं. आणि आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की ही रेसिपी एक्झॅक्टली झाली कशी आहे. आता हे वडे घेतले आणि चटणी घेतली आहे. तू पण टेस्ट कर मम्मी, कारण नैवेद्य आहे ना, तू टेस्ट करू शकतेस. तू खा आधी पहिला. कुरकुरीत आवाज येतोय, कुरकुरीत लागतंय. तुम्ही त्याच्या आतमध्ये बघू शकता असं पॅटर्न, असे पॅटर्नचे आतमध्ये आहेत सर्व. आतमध्ये जाळी जाळी आहे. नाही, आतमध्ये बघा जाळी झाली आहे आणि एकदम फ्लपी आहे एकदम. मूग डाळीचे वडे तू बनवतेस, मंचुरियन बनवतेस, तर ही रेसिपी त्या दोघांना टक्कर देऊ शकते. काय म्हणतो? खूप चांगली आहे, खूप चांगली आहे. जर कोणतीच रेसिपी ह्याच्या अगोदर तुम्ही बनवली नसेल तर ही रेसिपी नक्कीच बनवा. आणि तू बोलते हे टिफिनला घेऊन जायचं, जर तुम्ही ही जर टिफिनला नेली तर तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या टिफिनची वाट बघतील माणसं. कारण ही रेसिपी त्याच्यापेक्षा म्हणजे तेवढी खायला खूप चांगली झाली आहे आणि लगेच होते आणि त्याला काही एवढा खर्च पण नाही आहे जास्त ना. खरोखर मस्त झाली रेसिपी. अशी तुम्ही पण बनवा. आणि असं जरुरी नाही दिवाळीचा मैदा उरला असेल तरच करा. तुम्ही पाव किलो मैदा आणून तुम्ही असे वडे करू शकता. आणू नाही, आणाच आणि बनवा. आणि आम्ही कधी तुमच्या घरी आलो ना तर ही रेसिपी बनवून द्या मला. हीच रेसिपी त्याला बनवून द्या. आपण जे मूग डाळीचे वडे खातो ते वेगळी टेस्ट आहे, मंचुरियन वेगळी टेस्ट आहे, आणि ही त्याच्यापेक्षा जरा वेगळी टेस्ट आहे. चटणी सोबत तर ती अजून पण चांगली लागते खायला. बाहेरून ते क्रंची पण आहेत तेवढी. एकदम क्रंची, जे एकदम चावल्यावर असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं काहीतरी खातोय कुरकुरीत. कोणकोणते भजी कसे असतात, बाहेरून क्रंची असतात पण ते आतमधून घट्ट असतात, पिठासारखी असतात, तर ते जरा खेचावे लागतात, चावावे लागतात. परत मी तुम्हाला सांगतो, कोणतीच रेसिपी बनवली नसेल तरी चालेल, पण ही रेसिपी नक्कीच घरी बनवा आणि खाऊन बघा. खूप चांगली लागते ही रेसिपी.